Hi everyone, welcome in today's lecture. Today we are going to discuss about the MCQs which related to the flower structure and last lecture. यामध्ये फर्स्ट MCQs आहे फॉर सर्वायवल ऑफ द रेस विच इज द मोस्ट इम्पॉर्टंट ऑफ द प्लांट. फर्स्ट ऑप्शन इज द फ्लावर, सेकंड इज द रूट, लीफ अँड स्टेम. प्लांटला नेचरमध्ये सर्वाय करण्यासाठी सगळ्यात मोठा इम्पॉर्टंट यामध्ये ऑर्गॅन कोणता आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर फ्लावर, रूट, लीफ आणि स्टेम. नेचरमध्ये कोणती स्पेसीस काय करते, आपल्यासारखेच नवीन स्पेसीस, नवीन व्हरायटीज, नवीन लिव्हिंग ऑर्गॅनिझम फॉर्म करते. मग काही प्लांटमध्ये न्यू प्लांट जे फॉर्म होतं दिस आर विथ द हेल्प ऑफ स्टेम. त्यानंतर काही प्लांटमध्ये जे न्यू प्लांट त्यामध्ये फॉर्म होतं विथ द हेल्प ऑफ लीफ. काहींमध्ये रूट. मग रूट, लीफ आणि त्यानंतर स्टेम यांच्यामुळे जर नवीन प्लांट इथे जन्माला येत असेल किंवा नवीन प्लांट इथे फॉर्म होत असेल तर दिस इज कॉल्ड ॲज द एसेक्सुअल रिप्रोडक्शन. एसेक्सुअल टाईपचं जे रिप्रोडक्शन आहे तर हे तुम्ही 10thला देखील यामध्ये स्टडी केलं आहे की ज्यामध्ये गॅमेट फ्यूज होत नाही आणि त्यानुसार जर नवीन सजीव जन्माला येतो तो कम्प्लिटली यामध्ये सिमिलर असतो, आयडेंटिकल असतो पॅरेंटसारखा. बट यामध्ये फ्लावर इथे महत्त्वाचा पार्ट आहे. कारण का, फ्लावर हा प्लांटचा सेक्शुअल रिप्रोडक्टिव्ह पार्ट आहे. सेक्शुअल रिप्रोडक्टिव्ह पार्ट ऑफ द प्लांट इज द फ्लावर लाईक अ ह्युमन ऑर अदर ॲनिमल विच हॅविंग द टू रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम अँड female reproductive system. These are very important for that fusion of gamete. In this flower, the fusion of gamete, these are occurs and after the fusion of gamete which produce the seed, and this seed having the combination of the different plant. यामध्ये फ्लावरनुसार जे सीड तयार होतं झाडाला तर त्यानुसार त्यामध्ये कॉम्बिनेशन असतं वेगवेगळ्या प्लांटच्या गॅमेटचं. त्यानुसार त्यामध्ये इम्युनिटी पॉवर इथे जनरेट होतं आहे. म्हणजेच त्याच्यामध्ये जी ते सर्वायवल ॲबिलिटी आहे, डिसीज रेजिस्टन्स ॲबिलिटी त्यानुसार डेव्हलप होते आणि त्यानुसार नेचर किती बदललं तर त्यामध्ये ते सर्वाईव्ह होऊ शकतं. हिअर द नेक्स्ट क्वेश्चन इज द फ्लोरल ऑर्गॅन अरायझेस फ्रॉम. यामध्ये जे फ्लावरला वेगवेगळे ऑर्गॅन्स म्हणजे फ्लोरल पार्ट जे इथे अराईज होतात. फ्लावरमध्ये कोणकोणते पार्ट असतात, कॅलिक्स, करोला, अँड्रोशम अँड गायनोशम. दिस आर अराईज फ्रॉम मदर ॲक्सिस, थॅलॅमस, रूट ऑर root. This is the vegetative part present or under the generally under the soilच्या मध्ये ते इथे प्रेझेंट असतात. and these are not connected to the flower, but in this case the pedicel, this is the stalk of flower. These are also one of the part of flower. Thalamus, these are also part of the flower. This thalamus is also called as the receptacle. This is also one of the part of the flower. And mother axis means what? The mother axis, this is the part of the plant from which the pedicel arise or new flower these are arise. नवीन जे फ्लावर इथे अराईज होतं ज्या पार्टला यामध्ये अराईज होतं दिस इज कॉल्ड ॲज द मदर ॲक्सिस. अँड क्वेश्चन इज दॅट द फ्लोरल ऑर्गॅन अरायझेस फ्रॉम. झाडाला जे फ्लावरचे जे फ्लोरल ऑर्गॅन्स. मग फ्लोरल ऑर्गॅन्स कोणकोणते आहे, कॅलिक्स, करोला, अँड्रोशम अँड गायनोशम. ॲक्च्युली दिज आर अराईज फ्रॉम दॅट थॅलॅमस ऑर रिसेप्टेकल. इथे पेडिसलच्याही वरच्या साईडला यामध्ये एक सॉलन स्ट्रक्चर असतं. दिस इज कॉल्ड ॲज द थॅलॅमस ऑर रिसेप्टेकल. अँड फ्रॉम दिस थॅलॅमस ऑर रिसेप्टेकल द डिफरंट फ्लोरल ऑर्गॅन्स दॅट इज द कॅलिक्स, करोला, अँड्रोशम अँड गायनोशम दिज आर अरायझेस. मदर जे यामध्ये ॲक्सिस आहे दिज आर द ब्रँच फ्रॉम विच द फ्लावर दिज आर अरायझेस. अँड बिकॉज ऑफ हिअर द राईट आन्सर इज द थॅलॅमस. म्हणून यामध्ये राईट आन्सर आहे थॅलॅमस. थॅलॅमसचं दुसरं नाव आहे रिसेप्टॅकल. रिसेप्टॅकल दिस इज द बेस ऑफ द फ्लोरल ऑर्गॅन्स और विच हॅविंग द जनरली 4 nodes and 3 internodes, and from which single node region the single floral holes these are arise, that is the calyx, corolla, androecium and gynoecium. These are the floral organ which arise from the thalamus. Here the next question is the flower with all the 4 types of floral organ is. ज्या फ्लावरला चारही यामध्ये फ्लोरल ऑर्गॅन आहे त्या फ्लावरला यामध्ये काय, रेग्युलर फ्लावर, त्यानंतर इरेग्युलर फ्लावर, कंप्लीट फ्लावर आणि त्यानंतर यामध्ये परफेक्ट फ्लावर. फ्लावरची ओपनिंग किंवा कशी अराईज आहे त्यानुसार यामध्ये रेग्युलर इरेग्युलर टाईप पडतात. बट यामध्ये कंप्लीट आणि परफेक्ट यामध्ये थोडंसं सिमिलॅरिटीज आहे. फ्लावर विथ ऑल द फ्लोरल टाईप्स ऑफ फ्लोरल ऑर्गॅन्स. जर यामध्ये फ्लावरला चारही फ्लोरल ऑर्गॅन असेल कोणकोणते, कॅलिक्स, करोला, अँड्रोशम आणि गायनोशम, म्हणजे 2 इसेन्शियल आणि 2 नॉन इसेन्शियल फ्लोरल होल्स, असे जर टोटल यामध्ये 4 फ्लोरल होल्स असेल तर त्यावेळेस
वेळेस त्या फ्लावरला म्हणतात कम्प्लीट फ्लावर. परफेक्ट फ्लावर, दिस इज ऑल्सो वन ऑफ द फ्लावर विच हॅविंग द बोथ इसेन्शियल होल्स, दॅट इज द अँड्रोशम आणि गायनोशम. कम्प्लीट आणि परफेक्ट फ्लावर यामध्ये थोडीशी सिमिलॅरिटीज आहे. सिमिलॅरिटीज अशी आहे की कम्प्लीट फ्लावरमध्ये देखील यामध्ये दोन्हीही इसेन्शियल होल्स म्हणजे अँड्रोशम आणि गायनोशम प्रेझेंट असतात आणि परफेक्ट फ्लावरमध्ये देखील अँड्रोशम आणि गायनोशम यामध्ये प्रेझेंट असतात. म्हणून ही दोघांमध्ये सिमिलॅरिटीज आहे. पण परफेक्ट फ्लावरमध्ये कॅलिक्स करोला असेलच असं नाही. म्हणजे परफेक्ट फ्लावरमध्ये कॅलिक्स आणि करोला यापैकी एखादा फ्लोरल होल असेल, एखादं नसेल. बट यामध्ये दोन्हीही जर सेक्स ऑर्गॅन असेल, अँड्रोशम आणि गायनोशम, तर त्यावेळेस त्या फ्लावरला परफेक्ट फ्लावर, बायसेक्सुअल फ्लावर म्हणतात. आणि कम्प्लीट फ्लावर, दीज आर ऑल्सो वन ऑफ द परफेक्ट फ्लावर. कम्प्लीट फ्लावर हे परफेक्ट फ्लावर असेल, पण परफेक्ट फ्लावर हे प्रत्येक वेळेस कम्प्लीटच फ्लावर असेल असं नाही. कारण कम्प्लीट फ्लावर आणि परफेक्ट फ्लावरमध्ये महत्त्वाचा फरक आहे की कम्प्लीट फ्लावरमध्ये चारही फ्लोरल होल असतात, कॅलिक्स, करोला, अँड्रोशम अँड गायनोशम. हिअर द नेक्स्ट क्वेश्चन इज फ्लावर विथ द बोथ टाइप्स ऑफ सेक्सुअल फ्लोरल ऑर्गॅन्स इज. जर फ्लावरमध्ये दोन्ही टाईपचे सेक्सुअल फ्लोरल होल ऑर्गॅन असेल किंवा फ्लोरल ऑर्गॅन असेल, सेक्सुअल फ्लोरल ऑर्गॅन, मग फ्लावरला सेक्सुअल फ्लोरल ऑर्गॅन कोणकोणते आहे? तर यामध्ये पहिला आहे अँड्रोशम आणि दुसरा यामध्ये गायनोशम. दिस आर द सेक्सुअल फ्लोरल ऑर्गॅन. अँड्रोशम म्हणजे मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आणि त्यानंतर गायनोशम म्हणजे फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. मग जर फ्लावरमध्ये दोन्हीही फ्लोरल ऑर्गॅन जर असेल तर त्या फ्लावरला कम्प्लीट फ्लावर, परफेक्ट फ्लावर, इनकम्प्लीट फ्लावर, डायमॉर्फिक फ्लावर कोणता यामध्ये राईट आहे ते आपली इथे फाइंड आउट करायचे. फ्लावर विथ बोथ टाइप्स ऑफ सेक्सुअल फ्लोरल ऑर्गॅन यामध्ये चारही पार्टपैकी दिलेलं नाही. यामध्ये जर दोन फ्लोरल यामध्ये सेक्सुअल ऑर्गॅन जर असेल, यापैकी आपल्याला विचारलं की असं फ्लावर की ज्यामध्ये अँड्रोशम आणि गायनोशम आहे, त्या फ्लावरला आपण म्हणणार परफेक्ट फ्लावर. त्याला इथे मोनोक्लिनल फ्लावर, त्याचबरोबर त्याला हर्मॅटोफ्रोडाइट फ्लावर असे वेगवेगळे यामध्ये नाव आहे की ज्यामध्ये दोन्हीही सेक्सुअल फ्लोरल होल्स म्हणजेच अँड्रोशम आणि गायनोशम यामध्ये प्रेझेंट असेल. बट कम्प्लीट फ्लावर दिस आर ऑल्सो वन ऑफ द परफेक्ट फ्लावर. कम्प्लीट फ्लावर पण यामध्ये परफेक्ट फ्लावर आहे. बट आपल्याला इथे क्वेश्चनमध्ये फोकस केला आहे सेक्सुअल फ्लोरल ऑर्गॅन्स. सेक्सुअल फ्लोरल ऑर्गॅन्स ज्यामध्ये आहे कम्प्लीट फ्लावरमध्ये देखील असतात दोन्ही सेक्सुअल फ्लोरल ऑर्गॅन्स म्हणजे अँड्रोशम आणि गायनोशम, आणि परफेक्ट फ्लावरमध्ये देखील असतात. मग यामध्ये दोघांपैकी करेक्ट आन्सर यामध्ये आहे परफेक्ट फ्लावर. कारण क्वेश्चनमध्ये फोकस केलेले सेक्सुअल फ्लोरल ऑर्गॅन, त्यामध्ये जर चारही होलबद्दल बोललं असतं तर यामध्ये आन्सर असतं कम्प्लीट फ्लावर. बट यामध्ये राईट आन्सर आहे परफेक्ट फ्लावर. मग खालीचे दोन ऑप्शन आहे इनकम्प्लीट फ्लावर और डायमॉर्फिक फ्लावर. इनकम्प्लीट फ्लावर म्हणजे चारही जे होल आहे कॅलिक्स, करोला, अँड्रोशम आणि गायनोशम त्यापैकी यामध्ये एखादा किंवा दोन ॲब्सेंट असेल तर त्यावेळेस त्या फ्लावरला म्हणायचं इनकम्प्लीट. डायमॉर्फिक म्हणजे जे वेगवेगळे फ्लावर आहे. बट यामध्ये राईट आन्सर आहे परफेक्ट फ्लावर. हिअर द नेक्स्ट क्वेश्चन इज स्मॉल साइज सेसाइल फ्लावर. स्मॉल साइज सेसाइल फ्लावर इज इनकम्प्लीट, फ्लोरेट, इम्परफेक्ट और ट्रान्सलेटर. यामध्ये जे स्मॉल साइज सेसाइल फ्लावर आहे तर त्याला इथे म्हणायचं आहे फ्लोरेट. ॲक्च्युली इनकम्प्लीट फ्लावर मीन्स व्हॉट? द एनी वन फ्लोरल होल्स these are absent in the flower. That flower is called as the incomplete flower. Imperfect flower, that is the unisexual flower. And translator, that means the particular mechanism which present in the calotropis for the transfer of pollen grain फ्रॉम अँथर टू स्टिग्मा. कॅलॅट्रॉपिस या प्लांटच्या जे फ्लावर आहे त्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचं पोलन ग्रेनचे अरेंजमेंट की ज्यानुसार यामध्ये इझिली ते ट्रान्सफर होईल, याला इथे म्हणायचं आहे ट्रान्सलेटर. बट हिअर द राईट आन्सर इज द फ्लोरेट. यू कॅन सी इन दिस डायग्राम. इन दिस डायग्राम दिस इज द डायग्राम ऑफ सनफ्लावर which mark with the help of a red line, and these are the small flower, these are present inside that whole inflorescence. सनफ्लावर ही एक इन्फ्लोरेसेन्स आहे. त्यामध्ये जे इथे डार्क केलेलं जो रिजन आहे दिस शो द स्मॉल फ्लावर, दिस आर कॉल्ड ॲज द फ्लोरेट. जे स्मॉल फ्लावर इन्फ्लोरेसेन्सला जे सेसाईल स्मॉल फ्लावर इथे अरेंज असतात दॅट इज कॉल्ड ॲज द फ्लोरेट. अँड सो मेनी फ्लोरेट दिस आर प्रेझेंट इन दिस प्लांट. ह्या प्लांटमध्ये खूप सगळे यामध्ये फ्लोरेट आहे. दिस आर द स्मॉल फ्लावर, दिस आर प्रेझेंट इन अ पर्टिक्युलर इन्फ्लोरेसेन्स यू कॅन सी हिअर. अँड द स्मॉल साईज सेसाईल फ्लावर, ॲक्च्युली सेसाईल म्हणजे विदाऊट स्टॉक.
विदाऊट स्टॉक, नॉन पेडिसिलेट, जे स्मॉल फ्लावर आहे, जे यामध्ये इन्फ्लोरेसेन्समध्ये आहे, दॅट सिंगल इज कॉल्ड ॲज द फ्लोरेट. त्या सिंगल याला इथे फ्लोरेट असं म्हणतात. अँड सो मेनी सेसाइल फ्लोरेट यू कॅन सी इन दिस फ्लावर, दिस इज द एक्झाम्पल ऑफ सनफ्लावर इन विच हॅविंग द हेड ऑर कॅपिट्युलम टाईप ऑफ इन्फ्लोरेसेन्स इन विच वी कॅन सी द फ्लोरेट. यामध्ये तुम्ही फ्लोरेट इथे पाहू शकता. हिअर द नेक्स्ट क्वेश्चन इज, वन चेंबर ओव्हरी हॅज ओव्हल बोर्न ऑन the long placenta attached to the wall in the region of ventral suturus it is. यामध्ये जर समजा व्हेंट्रल सर्चर्स म्हणजेच यामध्ये जी मार्जिन आहे, व्हेंट्रल साईडला असणारी जी मार्जिन आहे, त्याला जर यामध्ये प्लासेंटा असेल, म्हणजे लॉंग प्लासेंटा असेल, लॉंग प्लासेंटा म्हणजेच एकाच लाईनमध्ये जर प्लासेंटा असेल आणि त्याला सगळेच्या सगळे जर ओव्हल अटॅच असेल, तर त्या टाईपचं जे यामध्ये प्लासेंटेशन आहे, एकाच लाईनमध्ये सगळे जर ओव्हल्स अटॅच असेल, म्हणजे एकाच लाईनमध्ये जर सगळा प्लासेंटा इथे असेल, तर त्यावेळेस त्या प्लासेंटाला यामध्ये कोणतं त्यामध्ये फर्स्ट ऑप्शन आहे सुपरफिशियल, त्यानंतर आहे बेसल, त्यानंतर आहे मार्जिनल आणि त्यानंतर आहे यामध्ये परायटल. मग एकाच साईडला, एकाच व्हेंट्रल सर्चर्सला, म्हणजेच यामध्ये एकाच लाईनला जर खूप सगळे यामध्ये ओव्हल्स अटॅच असेल किंवा एकाच लाईनमध्ये जर प्लासेंटा असेल, तर ते जे प्लासेंटेशन आहे, दिस इज कॉल्ड ॲज द मार्जिनल प्लासेंटेशन. त्या प्लासेंटेशनला मार्जिनल प्लासेंटेशन म्हणतात. अँड मार्जिनल प्लासेंटेशन दिस इज द characteristics of the leguminaceae family, that means in leguminaceae family we can see that a type of arrangement of the ovules in a particular ventral structures, that is in a particular single line or margin of the single line ची जी मार्जिन आहे त्याला खूप सगळे यामध्ये ओव्हल्स चे अटॅचमेंट आपल्याला दिसते. म्हणजेच यामध्ये जे मार्जिनल प्लासेंटेशन आहे, वी कॅन सी इन दिस केस और इन दिस ओव्हल्स, या ओव्हल्समध्ये या ओव्हरीमध्ये जी ओव्हरी यामध्ये मार्जिनल प्लासेंटेशन असणारं जी यामध्ये ओव्हरी आहे, ती आपल्याला पाहायला भेटते लेग्युमिनस शेंगा येणाऱ्या सो दिस इज द मार्जिनल प्लासेंटेशन. Here the next question is, adhesion in the flower is adhesion or cohesion. These are the two type we can see in the flower. ॲडेजन आणि कोएजन म्हणजे काय, तर यामध्ये एखादा फ्लोरल होल त्यामध्ये असणारे जे इंडिव्हिज्युअल्स आहे, ते जर यामध्ये सेम फ्लोरल होलला अटॅच असेल किंवा यामध्ये डिफरंट फ्लोरल होलला अटॅच असेल, तर त्यानुसार यामध्ये दोन टाईप्स इथे पडतात किंवा दोन नावं आपल्याला इथे पाहायला भेटतात. एक आहे ॲडेजन आणि त्यानंतर आहे यामध्ये कोएजन. मग ॲडेजन म्हणजे काय, तर फ्लोरल पार्टमध्ये जसं कॅलिक्स, करोडा, अँड्रोशम आणि गायनोशम हे 4 होल्स आहे, त्यामध्ये जर एकच सिमिलर होल्स एकमेकांना अटॅच असेल, सिमिलर होल्स जर एकमेकांना अटॅच असेल, दिस इज कॉल्ड ॲज द कोएजन. त्याला इथे कोएजन म्हणतात. आणि डिसिमिलर जे होल्स आहे ते जर एकमेकांना अटॅच असेल, तर त्याला इथे ॲडेजन म्हणतात. मग इथे 4 ऑप्शन आहे, युनियन ऑफ डिसिमिलर पार्ट्स, त्यानंतर आहे युनियन ऑफ सिमिलर पार्ट्स, त्यानंतर ॲग्रिगेशन ऑफ सिमिलर पार्ट्स आणि ॲग्रिगेशन ऑफ डिसिमिलर पार्ट. तर यामध्ये जर युनियन असेल, युनियन म्हणजे जर वेगवेगळे पार्ट बट ते जर यामध्ये डिसिमिलर असेल, डिसिमिलर म्हणजेच यामध्ये वेगवेगळे असेल, तर दिस इज कॉल्ड ॲज द ॲडेजन. त्याला इथे ॲडेजन म्हणतात. आणि सिमिलर असेल म्हणजे सारखेच यामध्ये इंडिव्हिज्युअल एकमेकांना अटॅच असेल, तर त्याला त्या युनियनला यामध्ये म्हणतात कोएजन. इन दिस फ्लावर वी कॅन सी द ॲडेजन विच हॅविंग द एक्झाम्पल इपिफिलस हे त्याचे एक्झाम्पल आहे, की ज्यामध्ये जर समजा एक फ्लोरल होल दुसऱ्या फ्लोरल होलला अटॅच असेल, तर त्यावेळेस यामध्ये ॲडेजन ही टर्म्स यामध्ये यूज करतात. आणि जर स्टेमन किंवा कार्पेल किंवा सेपल्स पेटल्स एकमेकांना अटॅच असेल, म्हणजे कोणताही फ्लोरल होल्स त्यामध्ये जेवढे पण इंडिव्हिज्युअल्स आहे ते जर यामध्ये सेम इंडिव्हिज्युअल्सला म्हणजे त्यातल्याच मेंबरला जर ते अटॅच असेल, तर त्यावेळेस त्याला इथे कोएजन म्हणतात. हिअर द राईट आन्सर इज द युनियन ऑफ द डिसिमिलर पार्ट, दॅट इज कॉल्ड ॲज द ॲडेजन इन द फ्लावर. त्यालाच इथे ॲडेजन म्हणतात. हिअर द नेक्स्ट क्वेश्चन इज, the 4 stamens, 2 these are short and 2 these are long, constitute the condition called. समजा यामध्ये फ्लावरमध्ये 4 इथे स्टेमन्स आहे, त्यामध्ये 2 लॉंग आहे आणि 2 शॉर्ट आहे, तर त्याला इथे काय म्हणतात. यू कॅन सी इन दिस डायग्राम. The first, this is the tetradiamonous. This is the diagram of tetradiamonous. Tetradiamonous means what? If the flower having the 6 stamen, जर फ्लावरमध्ये 6 स्टेमन असेल, त्यापैकी 4 जर लॉंग असेल आणि 2 जर शॉर्ट असेल,
म्हणजेच यामध्ये 4 जर लॉंग असेल तर त्यानुसार त्याला टेट्रा डायनॅमस असं म्हणतात. यू कॅन सी इन दिस फ्लावर द टोटल नंबर ऑफ 6. जर 6 यामध्ये नंबर असेल, 4 लॉंग असेल तर त्याला टेट्रा डायमंडस. तसंच यामध्ये डायनॅमस म्हणजे काय, जर टोटल फ्लावरमध्ये 4 स्टेमन असेल, त्यापैकी 2 लॉंग असेल आणि 2 शॉर्ट असेल तर त्याला म्हणतात डायडेनॅमस. डायडेनॅमस म्हणजेच यामध्ये 2 शॉर्ट आणि 2 लॉंग. त्यानंतर यामध्ये डायडल्फस, तिसरा ऑप्शन आहे डायडल्फस. जर यामध्ये स्टेमनमध्ये फिलामेंट जॉईन असेल आणि ते जर 2 ग्रुपमध्ये असेल, जसे यामध्ये फॅबेसी फॅमिलीमध्ये आपण इथे पाहिलं होतं की जर यामध्ये इथे स्टेमन 2 बंचमध्ये असेल, 2 स्टेमनचे फिलामेंट जर 2 बंचमध्ये अटॅच असेल तर दिस इज कॉल्ड ॲज द डायडल्फस. त्यानंतर आहे डिप्लोस्टेमॉनस. डिप्लोस्टेमॉनस म्हणजेच यामध्ये पेटलनुसार जर स्टेमनचे अरेंजमेंट असेल, म्हणजे त्याच लेवलला असेल तर त्याला इथे डिप्लोस्टेमॉनस म्हणतात. म्हणजे यामध्ये तुम्ही डायग्राममध्ये फोटोमध्ये पाहू शकता, काही स्टेमन यामध्ये सिमिलर ॲक्सेसला इथे अटॅच असेल तर त्याला इथे म्हणलं जातं डिप्लोस्टेमॉनस. बट हिअर द राईट आन्सर इज द डायडेनॅमस. डायडेनॅमस दॅट इज द 2 स्टेमन, these are short and 2 these are the long. This is called as the diadenamus. And the last question in this lecture, this is the basal placentation occurs in the ovary, in an ovary which is unilocular, bilocular, multilocular or lateral. You can see here the unilocular, bilocular, multilocular or lateral. Basal placentation you can see in this diagram. This having the single locules, that is the unilocular ovary. जर यामध्ये मल्टीलोक्युलर ओव्हरी असेल तर त्यामध्ये ॲक्झाईल टाईपचं प्लॅसेंटेशन किंवा सुपरफिशियल, त्याचबरोबर यामध्ये जे इथे लोक्युल्स आहे तर ते आपल्याला इथे ह्या 2मध्ये जास्त दिसतात. दॅट इज दिस शो द मल्टीलोक्युलर ओव्हरी. बायलोक्युलर जर ओव्हरी असेल तर त्यामध्ये ॲक्झाईल टाईपचं प्लॅसेंटेशन तुम्ही इथे पाहू शकता. बट यामध्ये जर इथे लॅटरल लोक्युल्स असेल, लॅटरल लोक्युल्स म्हणजे जसं मार्जिनल प्लॅसेंटेशनमध्ये एका साईडला लोक्युल्स प्रेझेंट आहे, दिस ऑल्सो कॉल्ड ॲज द लॅटरल. बट युनिलोक्युलर ओव्हरी जे आहे, युनिलोक्युलर ओव्हरीमध्ये तुम्हाला कोणतं प्लॅसेंटेशन दिसेल तर यामध्ये प्लॅसेंटेशन असेल फ्री सेंट्रल किंवा यामध्ये परायटल किंवा यामध्ये बेसल. बट क्वेश्चनमध्ये आपल्याला बेसल प्लॅसेंटेशन विचारले. and basal placentation, that means the ovules these are attached to the base of the ovary, that is called as the basal placentation. And this basal placentation you can see the single locules, that is these are the unilocular. त्यामध्ये सिंगल लोक्युल्स असतं म्हणजे युनिलोक्युलर. यू कॅन सी इन दिस डायग्राम. दिस इज द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ बेसल प्लॅसेंटेशन. बेसल प्लॅसेंटेशनमध्ये एकच लोक्युल्स असतं. दिस इज कॉल्ड ॲज द युनिलोक्युलर ओव्हरी. अँड हिअर द राईट आन्सर इज द unilocular. Unilocular, that is the option first. This is the right answer here. So we now stop here. I think or I hope you understand all the MCQs which is explained in this lecture. Some these are new for you, and I hope you understand all these topic which is explained in this lecture. We will meet in next lecture with the next topic of this morphology of flowering plant. Thank you so much.